हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत चिकू मिल्कशेक। तर ही 2 मिनिटाची रेसिपी आहे आणि खूपच फटाफट बनते आणि पिण्यासाठी पण खूपच छान आहे। तर त्याच्यासाठी मी 3-4 चिकू घेतलेले, तर मीडियम साईजवाले, आणि त्याची साल काढून घेतली आणि बी काढून घेतलेली आणि बारीक तुकडे करून घेतलेले। आणि दूध घेतलेले 1 कप, तर हा कप मोठा आहे। आणि कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे मी 3 चमचे। तर त्याच्याऐवजी तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीम पण वापरू शकता। तर आता आपण एक मिक्सर जार घेऊया आणि हे तुकडे या भांड्यामध्ये घालून घेऊया। आणि कंडेन्स मिल्क, तर कंडेन्स मिल्क आणि चिकू गोड असतात, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये साखर घातलेली नाही आहे। तर हवं असेल तर तुम्ही साखर ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त। पण ह्यानेच गोडवा ह्याच्यामध्ये येईल आणि तेवढा गोडवा आपल्याला बस होतो। तर आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालून घेऊया। आणि तुम्हाला हा शेक कसा हवा आहे, पातळ किंवा घट्ट, तसा तुम्ही हे करू शकता। तर आपण ह्याला ब्लेंड करून घेऊया। तर मी ब्लेंड करून घेतलेले आणि आता आपण ह्याला ग्लासमध्ये घालून घेऊया। तर ह्याच्यामध्ये मी आईस क्यूब टाकलेले नाही आहेत, तर हा आईस क्यूब ह्याच्यामध्ये तुम्हाला जर थंड आवडत असेल तर तुम्ही आईस क्यूब ह्याच्यामध्ये टाकून हे चिकू मिल्कशेक पिऊ शकता। आणि लहान मुलांना पण हे चिकू मिल्कशेक आवडेल। आणि कंडेन्स मिल्क मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, तर त्याच्याऐवजी तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीम पण घालू शकता। व्हॅनिला आईस्क्रीम पण घालून हे शेक तुम्ही बनवू शकता। तर अशा पद्धतीने आपले चिकू मिल्कशेक रेडी झालेलं आहे। तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा। 2 मिनिटाची रेसिपी आहे आणि फटाफट होते आणि पिण्यासाठी पण खूपच छान आहे। तर ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या रेसिपीला करून पहा। थँक्स फॉर वॉचिंग।